मी आज चिकनचं सूप बनवते आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. म्हणजे कसं माहिती आहे, हे घरगुती आहे. म्हणजे आपण चिकन आणलं ना की त्याच्या हड्डीचे पण तुम्ही सूप बनवू शकता. तसं मी तुम्हाला एक प्रकार दाखवते सूप बनवायचा. हे त्याचं साहित्य आहे. हे चिकन आहे, हे मीठ आहे, हे तेल आहे आणि आहे ना कोथिंबीर आहे, हे मिरची आहे, 4 मिरची घेतली आहे, लसूण आहे आणि हा फोडणीसाठी कांदा घेतला आहे. हा गरम मसाला आहे, हा कच्चा कांदा आहे आणि हे खोबरं आहे. हे काय करायचं, हे कच्चंच आहे ना, हे कच्चंच वाटायचं आहे. म्हणजे हिरवा सूप बनवते मी, म्हणजे लाल मिरची पावडर नाही घ्यायची आहे. म्हणून त्याच्यासाठी असा हा गरम मसाला सर्व घ्यायचा. दालचिनी, लवंग वगैरे हे सगळं, म्हणजे गरम मसाला तर तुम्हाला माहितीच असेल ना, म्हणजे असं गरम मसाला घ्यायचा. हे आहे ना चिकनची हड्डी आहे आणि थोडंसं चिकन आहे, ते तुम्हाला असा प्रकार दाखवते. आता मी काय करते, ही हड्डी आहे ना पहिली शिजायला ठेवते. हे बघा, गॅस चालू केला आणि हे पाणी ठेवलं आहे उकळायला. त्याच्यामध्ये आहे ना, हे आता चिकन आणि हड्डी आहे ना, ही त्याच्यामध्ये हे आहे ना सर्व कच्चंच वाटायचं आहे. कांदा आहे, कांदा म्हणजे थोडासा एक मोठा घेतला आहे. हे ओलं खोबरं आहे. हे आमच्या कसं गावाला आहे ना कडण म्हणतात याला. म्हणजे आमच्या गावामध्ये आहे ना वार्षिक अशी पूजा असते गावची आणि त्या ठिकाणी आहे ना मळणी करतात. म्हणजे गावातली प्रत्येक घराघरातून कोंबडी घेतात, एक नारळ तांदूळ असे घेतात आणि ते कसे पुरुष माणसंच बनवतात, त्याला मळणी बोलतात. त्या ठिकाणी आहे ना आमच्याकडे असं हड्डी वेगळी आणि मांस वेगळा असं करून आहे ना हड्डीचं कडण बनवतात. तशा पद्धतीने मी तुम्हाला आता बनवून दाखवते. हे बघा, मसाला छान वाटला आहे. हे असं वाटून घ्यायचं चांगलं. हे पाणी टाकून आहे ना वाटून घ्यायचं चांगलं. हे बघा, ते हड्डी आणि चिकन आहे ना, थोडंसं चिकन टाकलं होतं, ते हड्डीच घेतली होती पूर्ण. ते कसं यात मस्त शिजलं आहे बघा, कसं तेल सुटलं आहे. हे असं आहे बघा. हे आता मी हड्डी बाजूला काढून ठेवते आणि हे पाणी आहे ना ह्याचं मी आता कडण बनवते. हे बघा, हे पाणी काढलं आहे हड्डीचं, म्हणजे कसं त्याला तेल वगैरे सुटलं आहे बघा. असं चिकनला तेल सुटतो. आणि ही हड्डी आहे, यात हड्डी आहे ना, ही हड्डी फेकून टाकायची. ह्याच्यामध्ये काय आता राहिलंच नाही तत्व. हे असं फेकून टाकायचं. आता ह्याचं मी तुम्हाला कडण करून दाखवणार आहे. हे कसं थोडं मांस टाकलं होतं ना, ते हे त्याच्यामध्ये हे बारीक बारीक टाकलं होतं, ते हे आहे. आता हे भांडं आहे ना पाणी काढून घेतलं आणि त्याच भांड्यामध्ये आता मी ते बनवणार आहे. आता 1000 भांडी कशाला घ्यायची सारखी, आणि ते कसं आता व्हेज पण आहे ना मी, म्हणून कसं त्या नॉनव्हेजसाठी ते भांडी कशी वेगळीच असतात. आणि ह्याच्यामध्ये आता मी तेल टाकते. भांडं तापायला ठेवलं आहे, पाणी आहे ना त्याच्यामध्ये. आता मी त्याच्यामध्ये तेल होते, गॅस जरा बारीक करते कारण का हातावर उडतं ना, म्हणून असं थोडं तेल टाकायचं. आणि हा कांदा कसा थोडासाच घेतला आहे बारीक चिरून फोडणीसाठी. आता गॅस फास्ट करते आणि आहे ना चांगला असा भाजून घ्यायचा गोल्डनचा होईपर्यंत. कांदा छान झाला आहे, एकदम मस्त फ्राय झाली आहे त्याची. आता त्याच्यामध्ये आहे ना हे वाटलेला मसाला आहे ना तो टाकते. आता हे मसाला ओतला आहे. आता हे भांडं धुवून नको का घ्यायला, असं धुवून घ्यायचं कारण त्याच्यात मसाला असतो ना बघा. असं हे काय टाकून द्यायचं थोडं, हे असं मसाला पण घ्यायचा कारण ते आधी हे चांगलं भाजून काढायचं आहे. कारण तो कच्चा आहे ना, त्याच्यामुळे थोडा ते असं तेलामध्ये भाजायचं. ते जास्त टाईम नाही भाजत राहायचं. असं 1 मिनिट आपण असं जवळच राहून ते असं हलवत राहायचं थोड्या टायमाने. असा कलर कसा जायचा चेंज पण होतो मग, आणि तेल सुटतो याला कारण हे कांदा वगैरे सगळं भाजून निघतो, अद्रक लसूण. हे हड्डीचं कसं तुम्हाला दाखवलं, ते आमच्या गावच्या ते मळणीचं असतं ना, गावची मळणी असते त्याच्यामध्ये. पण माझी आई पण आहे ना, मग भातावर काय करायचं असं म्हणून आहे ना, माझी आई काय करायची, हड्डी वेगळी काढायची आणि मांस वेगळं काढायची. म्हणजे मांस असं सुक्कं अशी बनवायची थपथपीत चांगलं, आणि हड्डीचा रसा करायची पातळ. तेव्हा ते मला माहिती झालं.
आता याच्यामध्ये आहे ना हे मसाल्याचं पाणी आहे ना वाटपाचं ते ओतते. आता हे चांगलं कड आलाय. आता त्याच्यामध्ये हे चिकनचं सूप आहे ना हड्डीचं ते हे ओतायचं. बघ किती मस्त छान झालंय. थोडं पाणी टाकायचं म्हणजे आपल्याला घट्ट पातळ हवं आहे ना तसं करायचं. आता त्याच्यामध्ये मीठ टाकते आणि चांगला कड यायला देते, कारण आता त्याच्यामध्ये शिजण्यासारखं काहीच नाही आहे, कारण ते सूप आहे ना पहिलं शिजून आलेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये मीठ टाकते आणि कड आला की झालं. आता मीठ टाकते. मीठ कसं आपल्याला चवीपुरतं टाकायचं, तर मिठाचा काय अंदाज नसतो. मीठ टाकल्यावर असं थोडं हलवायचं म्हणजे ढवळायचं. आणि आता कड आला ना की गॅस बंद करायचं. झालं. मस्त कड आलाय. हे बघा छान कड आलाय. अशी चांगली उकळी आली ना की गॅस बंद करायचा आणि आपलं घ्यायचं. आता मी गॅस बंद करते आणि तुम्हाला काढून दाखवते. हड्डीचं चिकन सूप आहे ना मस्त तयार रेडी झालेलं आहे. एकदम छान दिसतंय आणि झालंय पण छान. असं तुम्ही पण बनवा. कधी चिकन आणलं ना 1 किलो अर्धा किलो तर त्याची हड्डी वेगळी काढायची बाजूला आणि ते आता मी केली ना तसं करायचं, म्हणजे भातावर पण झालं आणि ते चिकन तोंडाला पण झालं. असं करायचं. मस्त चिकन सूप एकदम मस्त रेडी झालेलं आहे.